खूप स्वागत। आज आपण मोदक कसे बनवायचे ते बघणार आहे। आज आपण तांदळाचं पीठ पण नाही वापरणार आहे, रवा पण नाही वापरणार आहे। तांदळाचं पीठ आणि रवा न वापरता आज आपण उपवासासाठी चालतील असे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहे। चला तर मग मोदकाची रेसिपी बनवायला घेऊया। आणि त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यावर बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढच्या माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। मोदक बनवायला मी हे वरीचं पीठ घेतले 1 वाटी, जे आपल्या उपवासाला वगैरे पण चालतं, त्याला भगर पण बोलतात। भगरचं पीठ घेतलंय 1 बाउल। त्याच बाउलने आपल्याला सेम मापात पाणी घ्यायचं आहे आणि त्याचे उकड काढून घ्यायचे। आता सारणासाठी 1 वाटी खोबरं घेतलंय, त्याच मापाने अर्धी वाटी गूळ घेतलाय। त्यात टाकायला ड्रायफ्रूट्स घेतलेत मी, मनुका घेतलाय, थोडे काजूचे तुकडे घेतले ते थोडे बारीक करणार आहे। खसखस घेतले 1 चमचा, वेलची पूड 1 चमचा आणि हे छान सफेद होण्यासाठी आपले मोदक आपण उकडीमध्ये हे दूध टाकणार आहे आणि तूप घ्यायचं 1 चमचा। त्याची उकड काढायला आपण पाणी उकळायला ठेवूया। पाणी उकळायला ठेवले मी, त्यात थोडंसं चिमूटभरच मीठ टाकायचं आपल्याला चवीसाठी। त्याच्यात हे दूध ओतते मी। दुधामुळे आपले मोदक छान पांढरे शुभ्र होतात, म्हणून दूध टाकायचं आहे, ऑप्शनल आहे ते। 1 चमचा तूप टाकते। पाण्याला छान आपल्या उकळी आली आहे, त्यात हे पीठ टाकते मी। पीठ टाकून छान चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गोळे होणार नाहीत आपल्या पिठाचे। असं सर्व पाणी आपलं सुकलंय। आता एक आपण झाकण ठेवून वाफ काढायची आणि गॅस बंद करून टाकायचा आहे। तर सारण बनवायला मी गॅसवर एक टोप ठेवलाय, त्यात 1 चमचा तूप टाकते आणि हे काजू थोडे भाजून घेणार आहे, म्हणजे थोडे क्रिस्पी लागतात काजू खाताना। छान काजू आपले भाजले की त्याच्यामध्ये मधल्या साईडला करून मध्ये खसखस टाकून आपल्याला थोडी गरम करून घ्यायचे, म्हणजे खसखस पण चांगली खुसखुशीत लागते। त्याच्यावर हे खोबरं टाकते मी, खोबरं आणि गूळ टाकते। हे दोन्ही सर्व मिक्स करून घ्यायचे गूळ वितळेपर्यंत। आता याच्यात मनुका टाकते, मनुका टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित। आणि झाकण ठेवायचं आहे, झाकण ठेवलं की गूळ लगेच वितळतो। एक वाफ आली की काढायचं आहे। गूळ आपला मेल्ट झालाय, आता मिक्स करून घेऊया आपण सारण। छान गूळ वितळलाय, आता ह्यात वेलची पूड टाकून आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे। सारण आपलं रेडी आहे। आता हे उकळ काढलेलं पीठ गरमच आहे आपलं, साधारण कोमट आहे। हाताला थोडंसं तूप लावायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे, ते एकदम नरम असं सॉफ्ट। छान हाताच्या ह्यानी मी मळून घेणार आहे, पंजानी व्यवस्थित। कुठे गोळे वगैरे झाले असेल तर ते सगळे आपल्याला मोडायचे आहेत आणि छान असं मऊसूद पीठ मळून घ्यायचं आहे। जास्त गरम आहे पीठ, म्हणून मी असे छोटे छोटे गोळे करून नंतर मग ते एकत्र करून मळून घेते व्यवस्थित। मध्ये मध्ये हाताला चिटकत असेल तर थोडा थोडा तुपाचा हात लावायचा आहे। छान असं रगडून रगडून मळून घेते मी, म्हणजे छान आपलं पीठ असं नरम आणि सॉफ्ट होतं। असं आपला पिठाचा गोळा मळून रेडी आहे। सर्व पिठाचे मी गोळे करून घेते छोटे छोटे।
आता एक एक गोळा घेऊन आपण तुपाचा हात लावून त्याच्या खोलगट अशा पाऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. मध्ये मध्ये पीठ चिटकत असेल तर थोडा थोडा तुपाचा हात लावायचा आहे. मग पीठ चिटकत नाही तर हाताला आधीच तूप लावून घ्यायचं आहे. छान अशी खोलगट पारी होते तयार. त्याच्यात हे एक एक चमचा आपल्याला सारण भरायचं आहे. 1 ते 1.5 चमचा तुमच्या आवडीनुसार सारण भरायचं आहे. आणि अशा कळ्या करायच्या छोट्या छोट्या, जवळजवळ करायच्यात म्हणजे भरपूर कळ्या निघतात. खालून तुपाचा हात लावून आपल्याला कळ्या करायच्या आहेत. अशा कळ्या करून झाल्यावर आपल्याला खालून असा वर करायचा आहे मोदक आणि वर करत आणायचं आहे हलक्या हाताने एकदम. आणि त्याचं असं टोप बंद करायचं आहे. जर एक्स्ट्रा पीठ तुमचं आलं असेल तर काढून टाकलात तरी चालेल जास्तचं. आता दुसरा गोळा घेतला आहे मी, त्याची पण खोलगट अशी पारी बनवून घेते मी. साईडने आपल्याला प्रेस करत जायचं आहे. असं हाताला थोडं थोडं तूप लावून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात पण 1 ते 1.5 चमचा सारण भरून घेणार आहे. आणि तुपाचं बोट लावून अशा कळ्या पाडायच्या आहेत छोट्या छोट्या, जवळजवळ करायच्यात कळ्या. मग मोदकाला भरपूर पाकळ्या येतात. नंतर असं हलक्या हाताने आपल्याला खालून असा वर करायचा आहे थोडा मोदक. आणि त्याचं तोंड असं बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. असे सर्व मोदक करून घेते मी. असे सर्व मोदक आपले करून झाले. आता मी पाणी पण उकळायला ठेवलेलं, त्याच्यावर ही चाळण ठेवून मोदक ठेवते आणि 10 ते 15 मिनिटं आपल्याला फास्ट गॅसवर स्टीम करून घ्यायचे मोदक. असे आपले गरमागरम मोदक रेडी आहे. तूप घालून सर्व करायचे उपवासासाठी. असे आपले मोदक एकदम तांदळाच्या पिठाच्या मोदकासारखेच आहे. एकदम सॉफ्ट आणि एकदम मऊ. कशी वाटली तुम्हाला ही मोदकाची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.